खालापूरच्या इरसालवाडी दरड दुर्घटनेनंतर महाडच्या तळीये इथल्या दरडग्रस्तांच्या पुनर्वसनाचा प्रश्न ऐरणीवर आलाय. तळीयेतील दुर्घटनेत 87 जणांना जीव गमवावा लागला होता आणि या दुर्घटनेनंतर संपूर्ण तळीये गावाचं पुनर्वसनाचं काम हाती घेण्यात आलं. मात्र 2 वर्षांनंतरही घरांचं काम पूर्ण झालेलंच नाही. इथल्या कुटुंबांना तात्पुरत्या निवाऱ्यातच राहण्याची वेळ आलेली आहे. असे कंटेनर त्यांच्यासाठी तात्पुरते शेड उभारण्यात आलेले आहेत ज्या ठिकाणी गेल्या 2 वर्षापासून तळीयेचे दरडग्रस्त राहत आहेत. इथल्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांनी. महाड तालुक्यातील तळीये येथील दरडग्रस्त कुटुंबाचं ज्या ठिकाणी तात्पुरतं पुनर्वसन करण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी आता आपण आहोत. माझ्या उजव्या हाताला आपण पाहतोय ही कंटेनर शेड उभारण्यात आलेली आहे आणि या शेडमध्ये ही सर्व दरडग्रस्त कुटुंब जी आहेत ती ऊन वारा पाऊस अशा संकटांचा सामना. ग्लुकोजमुळे मी भयंकर त्रस्त होतो. जिना चढायचा मी करत नव्हतो. अमृत नोनी डी प्लस घेतल्यापासून ग्लुकोज पूर्ण नॉर्मल आली आहे. उत्साह वाढलाय. आरोग्याचा भरोसा अमृत नोनी डी प्लस. परत या ठिकाणी गेली 2 वर्ष राहत आहेत. या संपूर्ण कुटुंबांचं पुनर्वसन करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे मात्र अद्यापही ही या कुटुंबांना आपल्या नवीन घरात राहायला जाता आलेलं नाही. आपण बघतोय माझ्या डाव्या हाताला ही वसाहत उभी केली जाणार आहे. महाडाच्या माध्यमातून ही संपूर्ण वसाहत उभी केली जाते. संपूर्ण तळीये गावाचं या ठिकाणी पुनर्वसन केलं जाणार आहे. पहिल्या टप्प्यात या ठिकाणी 66 घरांचं काम पूर्ण झाल्याचा दावा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेला आहे. या घरांबरोबरच इथं ज्या नागरी सुविधा द्यायला पाहिजेत म्हणजे वीज पाणी रस्ता यासारख्या नागरी सुविधा अद्यापही शासनाकडून देण्यात आलेल्या नाहीत आणि त्यामुळे घरांचं वाटप होऊन देखील ही कुटुंब या घरामध्ये राहायला जाऊ शकली नाहीत. गेली 2 वर्ष या तात्पुरत्या वसाहतीमध्ये राहणाऱ्या या कुटुंबांना आता आपण नवीन घरात कधी राहायला जाणार याचीच प्रतीक्षा लागून राहिलेली आहे. प्रफुल्ल पवार, झी मीडिया, रायगड. सह्याद्रीची उंची म्हणजे 24.